हॅलो स्टुडंट्स, वेलकम टू तिजारे क्लासेस. आज आपण बघणार आहोत वर्ग 9चा चॅप्टर नंबर 4 मेजरमेंट ऑफ मॅटर. यामध्ये आपलं हे लेक्चर नंबर 3. यामध्ये आज आपण बघणार आहोत ॲटम, त्याची साईज, मास अँड व्हॅलेन्सीबद्दल. स्पेशली या लेक्चरमध्ये आपण फक्त साईजबद्दल बोलणार आहोत, कारण व्हिडिओ फार लांब होऊन जाईल. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही तिजारे क्लासेस हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी कृपया सबस्क्राईब करून घ्यावे, जेणेकरून येणारे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत मला पोहोचवता येतील. कुठलाही जो ॲटम असतो तो त्या ॲटमच्या सेंटरमध्ये एक न्यूक्लियस असतो. ॲटमच्या सेंटरमध्ये एक न्यूक्लियस असतो. मी काढून दाखवतोय तुम्हाला, तुम्ही लक्ष देऊ शकता. इथे मी गुलाबी कलरनी एक सेंटर काढलेला आहे ॲटमचा, जो न्यूक्लियस त्याला आपल्याला म्हणता येईल. तर या न्यूक्लियसचे मध्ये दोन गोष्टी असतात. या न्यूक्लियसमध्ये दोन गोष्टी असतात. एक असतो न्यूट्रॉन आणि दुसरा असतो प्रोटॉन. एक असतो न्यूट्रॉन, दुसरा असतो प्रोटॉन. हा जो प्रोटॉन आहे याच्यावर पॉझिटिव्ह चार्ज असतो. हा जो प्रोटॉन आहे याच्यावर पॉझिटिव्ह चार्ज असतो. म्हणजेच जसा निगेटिव्ह चार्ज असतो तसा एक पॉझिटिव्ह चार्ज सुद्धा असतो. तर जो पॉझिटिव्ह चार्ज असतो इलेक्ट्रॉनमधला तो या सेंटरमध्ये प्रेझेंट असतो. आणि न्यूट्रॉनमध्ये सुद्धा जो चार्ज आहे तो त्याच्यामध्ये कुठलाही प्रकारचा चार्ज नसतो. आपण इथे म्हणू शकतो की नो चार्ज. ओके, नो चार्ज म्हणजे किंवा चार्ज फ्री, म्हणजे याच्यामध्ये कुठलाही प्रकारचा चार्ज नसतो न्यूट्रॉनमध्ये. आणि ह्या दोन्ही गोष्टी म्हणजे न्यूट्रॉन आणि प्रोटॉन हे दोन्ही इथे सेंटरमध्ये प्रेझेंट असतात मित्रांनो. आता आपण बघणार आहोत की हे न्यूट्रॉन आणि प्रोटॉन तर आपल्याला कळलं, परंतु आता आणखी एक गोष्ट असते इलेक्ट्रॉन ॲटममध्ये. आता हा न्यूक्लियस मी परत काढला, ज्याच्यामध्ये न्यूट्रॉन आणि प्रोटॉन प्रेझेंट आहे. आणि याच्या बाजूने आता मी काढतोय ऑर्बिट अशा पद्धतीचे. या ऑर्बिट्स कशासाठी असतात, तर या ऑर्बिट्स वरून इलेक्ट्रॉन्स फ्लो होत असतात. इलेक्ट्रॉन कशाला म्हणायचं, तर इलेक्ट्रॉन त्याला म्हणतो आपण ज्याच्यावर निगेटिव्ह चार्ज असतो. इलेक्ट्रॉनवर निगेटिव्ह चार्ज असतो, म्हणजे जेणेकरून पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह हे जे चार्ज आहे हे एकमेकांना बॅलन्स करतात आणि तो जो ॲटम आहे तो स्टेबल राहतो. तर अशा पद्धतीने या ऑर्बिटमधून सध्या इथे एक इलेक्ट्रॉन मी काढलेला आहे. असे 2 इलेक्ट्रॉन पहिल्या ऑर्बिटमध्ये फिरत असतात. ओके, अदरवाईज आणखी याच्यामध्ये आपण दुसरा ऑर्बिटसुद्धा काढू शकतो अशा पद्धतीने. तर हे डिपेंड करतं की किती इलेक्ट्रॉन्स त्या ॲटममध्ये प्रेझेंट आहेत, त्यानुसार त्याचे ऑर्बिट्स वाढत जातात. दुसऱ्या ऑर्बिटमध्ये सुद्धा काही इलेक्ट्रॉन्स असू शकतात. तर आता बघा, जर त्या ॲटममध्ये पहिले 2च इलेक्ट्रॉन्स असते तर आपण हा ॲटम फक्त एवढाच काढला असता, म्हणजे त्या ॲटमची जी साईज आहे ती छोटी असती. आता या ॲटममध्ये मी 6 इलेक्ट्रॉन्स काढले. पहिले 2 इथे काढले पहिल्या ऑर्बिटमध्ये, दुसरे 4 जे आहेत उरलेले ते मी बाजूच्या दुसऱ्या ऑर्बिटमध्ये काढले. तर इथे काय झालेलं आहे की इथे नवीन एक ऑर्बिट तयार झाल्यामुळे आता या ॲटमची साईज वाढली. म्हणजेच काय मित्रांनो, की जसे जसे ऑर्बिट्स वाढत जातील तशी तशी ॲटमची साईज ही वाढत जाणार आहे. ही इथे एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला शिकायला मिळाली. त्यानंतर आता पुढे बघूया आपण. द साईज ऑफ ॲन ॲटम इज डिटरमाइंड बाय इट्स रेडियस. The atomic radius of the isolated atom is the distance between the nucleus of an atom and its outermost orbit. Atomic radius is expressed in a नॅनोमीटर्स. आता बघा, ॲटम जर म्हटलं तर ॲटम हा एक खूपच सूक्ष्म असतो. आता त्याच्यामुळे त्याची जर साईज काढायची आहे तर ती आपल्याला काही साध्या मीटर किलोमीटरमध्ये मोजावी नाही लागणार आहे, ती आपल्याला मोजावी लागणार आहे नॅनोमीटरमध्ये. आता 1 नॅनोमीटर म्हणजे नेमकं किती होते, तर इथं खाली आपल्याला दिलं आहे 1 नॅनोमीटर म्हणजे किती होत असतं. तर 1 नॅनोमीटर म्हणजे 1/10⁻19. 1/10⁻19 म्हणजे 10⁻9चा मिनिंग काय होतो, तर 10च्या समोर आणखी 9 झिरो. 1 2 3 4 5 6 7 8 9. आता या संख्येनी जर आपण 1ला डिवाईड केला तर जी काय उत्तर येणार आहे त्याला आपण म्हणतो 1 नॅनोमीटर. ओके, तर अशा पद्धतीने आय होप तुम्हाला समजलं असेल की 1 नॅनोमीटर नेमकं कशाला म्हणतात. त्यानंतर आता आपण म्हटलं की
1 मीटर. आता 1 मीटर म्हणजे नेमकं किती नॅनोमीटर होतं, तर 10⁹ नॅनोमीटर इतकं ते होत असतं. आता इथे बघा, लक्ष द्या की आपल्याला काय म्हटलं आहे की रेडियस. इथे आपण बोलतोय की कुठलाही जो ॲटम आहे त्याला एक रेडियस असणार आहे. का बरं रेडियस असणार आहे? कारण त्याला ऑर्बिट्स असणार आहे. जसं इथे न्यूक्लियस जर आपण एक काढला, त्याच्या अवतीभोवती रेडियस आहे. ओके, त्याच्या अवतीभोवती ऑर्बिट्स आहे. तर आता ही जे ऑर्बिट आहे, तर ह्या सेंटरपासून आपण जर इथपर्यंत एक आपण अशी लाईन काढली, तर ही काय भरली? ही या पूर्ण ऑर्बिटची एक रेडियस झाली. ही रेडियस आपण कॅल्क्युलेट करू शकतो आणि ती रेडियस आपण कॅल्क्युलेट केलेली आहे काही ॲटम्सची. आपण इथे एक्झाम्पलसाठी बघूया. अप्रॉक्सिमेट साईज ऑफ द ॲटम अँड मॉलिक्यूल. तर काही ॲटमिकची आपल्याला इथे रेडियस दिलेली आहे आणि ती मीटरमध्ये दिली आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता मीटरमध्ये कोणाकोणाची दिली आहे बघू शकतो आपण. हायड्रोजन ॲटमची दिली आहे 10⁻⁻10. त्यानंतर वॉटरची दिली आहे 10⁻⁻9 आणि 10⁻⁻8 दिली आहे हिमोग्लोबिनची. हिमोग्लोबिन तुम्हाला माहिती आहे, हिमोग्लोबिन आपल्या ब्लडचे जे सेल्स असतात त्याच्यामध्ये असतात. तर इथे आपल्याला हे लक्षात आलं पाहिजे की यापैकी सगळ्यात लहान जो ॲटम आहे तो हायड्रोजनचा आहे. आता कशावरून हे लक्षात आलं की इथे 10⁻⁻10 दिलेला आहे. ही 10⁻⁻ मध्ये आहे. जी संख्या मायनसमध्ये सगळ्यात जास्त मोठी असते ती संख्या ॲक्च्युअलमध्ये सगळ्यात कमी असते, हे आपल्याला माहिती आहे. तर इथे सगळ्यात मोठा जो एलिमेंट आहे तो आपल्याला दिलेला आहे, तो जो इथे सगळ्यात मोठा ॲटम आहे तो आपल्याला दिलेला आहे हिमोग्लोबिनचा, कारण 10⁻⁻8 दिलेला आहे. आणि त्याच्यापेक्षा जो लहान आहे तो आहे वॉटरचा, ज्याला आपण म्हणत असतो H2O. आणि त्यानंतर आपल्याला दिलेला आहे हायड्रोजन ॲटम, ज्याला आपल्याला दिलेला आहे 10⁻⁻10. तर अशा पद्धतीने आपल्याला इथे सायझेस वेगवेगळ्या असतात हे आपल्याला लक्षात येतं. या व्यतिरिक्त आपल्याला एक इमेजसुद्धा इथे दाखवण्यात आलेली आहे. या इमेजमध्ये आपल्याला दिसत आहे की हे काय आहे, यामध्ये दिलेला प्रत्येक जो ब्लॅक कलरचा स्पॉट तुम्हाला दिसतोय तो प्रत्येक स्पॉट म्हणजे एक ॲटम आहे. हे एक रिअल पिक्चर आहे जे इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोपनी काढण्यात आलेलं होतं. तर ते चित्र आपल्याला इथे देण्यात आलेलं आहे. हा तुम्ही बघू शकता, इथे हा सेंटरमध्ये एक ॲटम आहे आणि त्याच्या बाजूला जे दिसतात आहे तुम्हाला ते इलेक्ट्रॉन्स फ्लो होतात आहे आणि म्हणून तिथे ऑर्बिटल असे शेप्स पडलेले आहेत गोल गोल. तर अशा पद्धतीचे बरेचसे तुम्ही इथे ऑर्बिटल शेप्स बघू शकता. बरेचसे ॲटम्स आहेत आणि प्रत्येकाचे आपापले ऑर्बिटल शेल्स आहे. त्यानंतर आपण बघूया नेक्स्ट पेजवर. ॲटम्स आर व्हेरी टीनी. मॉडर्न इन्स्ट्रुमेंट्स लाईक अ इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोप, फील्ड आयन मायक्रोस्कोप, स्कॅनिंग टनेलिंग मायक्रोस्कोप, एनलार्ज इमेजेस ऑफ द ॲटम, लुक ॲट द इमेजेस. ओके, तर इथे आपल्याला हे माहिती आहे की ॲटमची जी साईज आहे ती खूपच छोटी असते, म्हणून त्याला आपण टीनी पार्टिकल्स असं म्हणू शकतो. तर याच्यामध्ये काय आहे की आपल्याला ॲटम खूपच छोटे असल्यामुळे ते साध्या मायक्रोस्कोपने सुद्धा आपल्याला दिसत नाही, ज्यामधनं आपण बायोलॉजीमध्ये सेल्स वगैरे बघत असतो. तर त्यामुळे आता आपल्याला जर यांना बघायचं असेल तर ॲटम्सला बघण्यासाठी काही स्पेसिफिक पद्धतीचे मायक्रोस्कोप आपण वापरत असतो, ज्याला आपण इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोप म्हणतो किंवा फील्ड आयन मायक्रोस्कोपसुद्धा असतात आणि स्कॅनिंग टनेलिंग मायक्रोस्कोपसुद्धा असतात. त्यानंतर आपल्याला इथे आणखी काही इन्फॉर्मेशन दिलेली आहे. द ॲटॉमिक साईज डिपेंड्स ऑन द नंबर ऑफ इलेक्ट्रॉन ऑर्बिट्स इन द ॲटम. म्हणजे काय की ॲटमची जी साईज आहे ती नेमकी कशावर डिपेंड आहे, तर ती त्याच्या ॲटॉमिक साईज जी आहे ती ऑर्बिट्सवर डिपेंड आहे, की त्याच्यामध्ये किती इलेक्ट्रॉन्स प्रेझेंट आहेत आणि त्यानुसार त्याचे किती ऑर्बिट्स पडले आहेत त्याच्यावरती डिपेंड आहे. द ग्रेटर द नंबर ऑफ ऑर्बिट्स द लार्जर द साईज. म्हणजे जितके जास्त जे ऑर्बिट्स असतील तितकेच जास्त त्याची साईज असेल. फॉर एक्झाम्पल ऑफ के, म्हणजे के म्हणजे काय, इथे केचा अर्थ होतो पोटॅशियम. ओके, के हा पोटॅशियमचा शॉर्ट फॉर्म आहे. त्यानंतर इथे आपल्याला दिलेला आहे Na, म्हणजेच काय, सोडियम. आता तुम्हाला कदाचित माहीत असेलच की सोडियमचा जो ॲटॉमिक नंबर आहे तो आहे 11 आणि के म्हणजे पोटॅशियमचा जो ॲटॉमिक नंबर आहे तो आहे 19. आता बघा, सोडियममध्ये कमी इलेक्ट्रॉन्स आहेत आणि पोटॅशियममध्ये जास्त इलेक्ट्रॉन्स आहेत. तर ऑब्व्हियसली इथे सोडियमचा जो साईज आहे ती कशी असणार आहे, थोडी कमी असणार आहे ॲज कम्पॅरेटिव्हली पोटॅशियमपेक्षा. तर अशा पद्धतीने इथे काही एक्झाम्पल्स देऊन आपल्याला सांगितलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो,
या लेक्चरमध्ये आपण एवढाच पार्ट कव्हर करतोय. पुढल्या लेक्चरमध्ये आपण घेणार आहोत द मास ऑफ ॲन ॲटम. एक महत्त्वाचा हा टॉपिक असणार आहे तुमच्यासाठी. तर विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा सांगतोय की ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी कृपया सबस्क्राईब करून घ्या. तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. थँक्यू सो मच.